नमस्कार. आज आपण बनवणार आहे अंडा मसाला. त्यासाठी लागणार आहे 5 अंडी घेतलेली आहे बॉईल करून, 4 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहे, 3 कांदे बारीक, 10-12 लसणीच्या पाकळ्या आहे, अर्धा इंच आलं, 3 मिरच्या. हा मसाला आहे 3 चमचे, गरम मसाला, हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ आणि फोडणीसाठी तेल. 4 टोमॅटो आहे, आपल्याला ह्याची प्युरी करून घ्यायची आहे. आणि कांदा, लसूण, अद्रक आणि मिरची हे एकत्र करून ह्यांची पण मिक्सरला लावून घ्यायची आहे, पेस्ट करायची ह्यांची. हे आपण कांदा जाडसर आणि 4 टोमॅटो होते त्याची आपण प्युरी करून घेतलेले आहे. आता आपण गॅस चालू करूया. कढई गरम झालेली आहे, आपण तेल ठेवूया 2 मोठे चमचे. कांदा, मिरची, अद्रक, लसूणची जाडसर पेस्ट. गॅस मोठा ठेवायचा आहे. चांगलं शिजू द्यायचं आहे याला, तेल हे होईपर्यंत. कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला असंच परतून द्यायचं आहे तेलामध्ये. तोपर्यंत आपण ही अंडी बॉईल करून घेतले, त्याला हलकासा कट मारून घ्यायचा असा सगळीकडनं. असा अर्धवट असा कट मारायचा प्रत्येकाला. हे बघा, म्हणजे याच्यात मसाला जाईल पूर्णपणे. कांदा आपला चांगला मऊ झालेला आहे. आपण गॅस स्लो करूया आणि ह्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकूया, एकत्र करूया. गॅस आपण फास्ट केलेला आहे. एकत्र आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. टोमॅटोमधलं पाणी पूर्ण सुकेपर्यंत, त्याच्यातून तेल सुटेपर्यंत आपण पूर्ण शिजू द्यायचं आहे ह्याला चांगलंपैकी. हे बघा, कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे. आता आपण गॅस स्लो करूया आणि ह्याच्यामध्ये मसाला मालवणी 2 चमचे, हळद अर्धी चमचा, गरम मसाला आणि हे मीठ एकत्र करूया. पाच मिनिटं आपण ठेवूया याला. मसाला आपला एकत्र झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे मी. गॅस फास्ट करूया आपण. ह्याला एक उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आलेली आहे आपल्या ग्रेव्हीला. हे बघा, मला अजून थोडी जाडसर वाटते. अजून अर्धा ग्लास पाणी टाकते याच्यामध्ये. त्यासाठी आपण ह्याला उकळी आणूया. 5 मिनिटं झालेली आहे आपले. गॅस आपण स्लो करूया.
ती ग्रेव्ही टाकायची आहे त्याच्यावरती. आणि आपण ह्याला 10 मिनिटासाठी फास्ट गॅसवरती शिजू द्यायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहे. आपण चेक करूया. अंडा मसाला आपला तयार आहे. आपण गॅस बंद करूया. तयार आहे आपला अंडा मसाला. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आणि हां, फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका.